नमस्कार. आमचे कलांगणमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्या आहारात पालेभाज्यांचं महत्त्व आहे. त्या पालेभाज्यांपैकी आमच्या परिसरात पोकळा ही पालेभाजी आलेली आहे आणि त्याची मी आता भाजी करणार आहे. चला तर ही भाजी करूया. ही सकाळी खुडून आणलेली पालेभाजी, आपली पोकळ्याची पालेभाजी. आता ही मी इथं धुवून घेते आधी. ही धुतलेली पालेभाजी मी इथे ठेवते. ही पालेभाजी जमिनीशी अगदी वाढलेली नसते, थोडी उंच असते, त्याच्यामुळे ती काही इतकी मळलेली नाही आहे, पण मी धुवून घेतली आहे. ह्याचे जे देठ काढायचे आहेत ते देठ टाकून द्यायचे नाहीत, तर ते मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि ते वाटायचे आणि मग त्याचा जो रस येईल तो शिजवताना भाजीत घालायचा. हे आमच्या गुरूंच्या चरित्रात आहे की कोणत्याही पालेभाजीचे देठ टाकायचे नाहीत, ते वाटून घेऊन ते भाजीत टाकायचे. त्यामुळे मी आता तशीच काढते, देठ काढते. हे बघा, हा देठ मी मिक्सरमध्ये टाकते. त्या देठाचाच रस काढल्यामुळे आणि तो टाकल्यामुळे भाजी अतिशय पौष्टिक होते. कांदा चिरून घेतलेला आहे. आता मिरच्या चिरते. मिरच्या चिरून झालेली आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि भाजी चिरायला घेते. अशी 7-8 पानं एकत्र करून मी भाजी चिरते. हे भाजीचे काढलेले देठ आता हे मी मिक्सरवरून वाटून आणते आहे. ही भाजी चिरून झालेली आहे. मी सुरीने चिरली, विळीने चिरली तर ह्याच्यापेक्षा बारीक होईल. आता मी भाजी करायला घेते. गॅस पेटवला आहे. आता मी भांडं ठेवते आणि लसूण वाटून घेते. याच्यात या भाजीत लसूण आणि कांदा जास्त असेल तर आणखी छान लागते. ह्या मी 6-7 घेतल्या आहेत लसणी. त्या वाटते खलबत्त्यावर. अशीच टाकली तर ते उडते तेलातून, म्हणून वाटून जरा चेचून घ्यायची. तर भांडं ठेवले. आता याच्यावर तेल घालते. साधारण अर्धा वाटी तेल घ्यायचं. तेल तापल्यावरच ही घालायची, लसूण घालायची, त्याच्यानंतर कांदा घालायचा. तेल तापलेलं आहे. लसूण घातली. ही लसूण थोडी लालसर व्हायला पाहिजे. तर ह्या मिरच्या टाकते. कांदा टाकते. कांद्यावर झाकण ठेवते 10 मिनटं. ही देठाची पेस्ट करून आणलेली ती मी आता कांद्यावर टाकते. ढवळते आणि लगेचच भाजी टाकते. कांद्यावर याच्यावर मीठ टाकते, चवीपुरतं मीठ.
भाजी टाकते. आता ही ढवळते आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. पाणी वगैरे काय ठेवायचं नाही झाकणावर. काही भाज्यांवर पाणी ठेवायला लागतं, पण या पालेत भाज्यांवर पाणी ठेवायला लागत नाही, कारण ते पाणी सुटतं त्याला. आणि वरती जर पाणी ठेवलं तर आणखी ती पातळ होईल. गॅस मीडियम करते. वरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटांत बघायचं. भाजी झालेली आहे आणि वास पण झकास येतो आहे. तर मी हे काढते. कोणत्याही पालेभाजीवर दही घातलं की ती भाजी छान लागते.